निखिल पाटील, रँक 45. राज्यसेवा आणि RFO या परीक्षांमधून नियुक्ती झालेल्या अधिकाऱ्यांपैकी मी प्रातिनिधिक मनोगतासाठी आमंत्रित करते श्रीयुत निखिल पाटील यांना. कृपया त्यांनी मंचावर यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या सोबतचे अधिकारी आणि त्यांचे पालक या सगळ्यांना मी अभिवादन करतो. माझं नाव निखिल पाटील आणि आज मी लोकांच्या टीमचे सगळ्यांचे आभार मानतो, कारण तसं पाहिलं तर हे फक्त वैयक्तिक यश आहे. सार्वजनिक जीवनाची आमची अजून सुरुवात देखील झालेली नाही, आम्ही सर्व्हिस जॉईन देखील केलेली नाही आहे. पण या सत्काराचा स्वीकार मी सर्व्हिस जॉईन केल्यानंतर आमच्यावरती जी जबाबदारी असणार आहे त्याची जाणीव करून देणारा सत्कार किंवा एक कार्यक्रम म्हणून मी याचा एक विनम्रपणे स्वीकार करतो. आणि भूषण सरांचं सांगायचं तर माझं UPSC ऑप्शनलच्या वेळी देखील भूषण सरांशी माझा संपर्क आला होता आणि रिसेंटली MPSCच्या मॉक इंटरव्ह्यूच्या संदर्भानं परत एकदा मी सरांचं मार्गदर्शन मला मिळालं आणि सरांनी ज्या अमूल्य सूचना मला दिल्या होत्या त्याचा मला निश्चित फायदा चांगला झाला आणि मला 70 मार्क्स मिळून माझी खूप चांगली रँक येऊ शकली. त्यामध्ये सरांचं योगदान खूप निश्चित मोठं आहे. आणि त्याचबरोबर लोकांच्या टीमचे देखील आभार, कारण आमच्या या वैयक्तिक यशाचा एवढा चांगला कौतुक सोहळा त्यांनी इथं आयोजित केला. तर सर्व लोकांच्या टीमचे आभार. इथे असलेल्या अधिकाऱ्यांना देखील त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा आणि जे ॲस्पायरंट असतील त्यांना देखील शुभेच्छा देऊन मी माझं मनोगत संपवतो. थँक्यू.